Hello everyone. Now we will see solving a system of linear equations. ओके. ओके. आतापर्यंत आपण बरेचसे बेसिक टॉपिक्स बघून झालेले आहेत आतापर्यंत आपले लिनियर अल्जेब्रामधले. ओके. आता जे लिनियर इक्वेशन्स आपण जे सॉल्व्ह करतो ते कसे सॉल्व्ह करतो ते आपण इथे बघूया. ओके. आता लिनियर इक्वेशन्स म्हणजेच काय आपल्याला x1 प्लस x2 प्लस x3 अप टू सॉरी इज इक्वल टू एनी कॉन्स्टंट ह्या टाईपमधले ज्या इक्वेशन्स असतात त्याला आपण काय म्हणतो तर एक लिनियर इक्वेशन्स बोलतो, राईट ना. युअर कॉन्स्टंट मल्टिप्लाय बाय युअर एक्स ऑर एनी मल्टिपल. ओके. तर हा जो पॉइंट आहे तर त्याला आपण काय म्हणतो तर लिनियर इक्वेशन्स बोलतो आणि ते आपल्याला सॉल्व्ह करायचे म्हणजेच काय करावं लागणार आहे तर x1 x2 आणि x3च्या ज्या कॉन्स्टंटच्या व्हॅल्यू म्हणजे काही व्हॅल्यूज असतील त्या फर्स्ट आपल्याला फाइंड कराव्या लागतात. ओके. तर ह्या ठिकाणी आपल्याला काय दिलंय बघा, हिअर वी कन्सिडर अ सिस्टीम ax इज इक्वल टू बी वेअर a इज इक्वल टू एक मॅट्रिक्स दिलंय a11 a12 अप टू a1 अप टू n आणि सेकंड मॅट्रिक्स दिलेला आहे आपल्याला म्हणजे असं हा पूर्ण एक आपल्याला एक एन बाय एन चा मॅट्रिक्स दिलेला आहे. ओके. आणि त्याच्यानंतर पुढे आपल्याला एक एक्स मॅट्रिक्स दिलेला आहे तो काय आहे तर x1 x2 अप टू xn नंतरच्या व्हॅल्यूचा हा एक सेकंड मॅट्रिक्स दिला आहे आणि बी ची व्हॅल्यू काय दिली आहे b1 b2 अप टू bn हा एक जनरल आपल्याला एक मॅट्रिक्स आहे असं कन्सिडर करूया. Okay, now we have to find a solutions for these linear equations means you have to find your x1 x2 and x3 values up to xn. Okay. आता ह्या ठिकाणी काय सांगितलंय we consider a easiest case of the system to solve. फर्स्ट केस कोणती आहे तर बघा अप्पर ट्रायंग्युलर मॅट्रिक्स. ओके. हे आपण मागे काही मागच्या इयरमध्ये बघितलं होतं, की आपण एखादं जर लिनियर इक्वेशन्स कसे सॉल्व्ह करायचे, तर त्याला आपण अप्पर ट्रायंग्युलर मॅट्रिक्समध्ये करतो. त्याच्यानंतर मल्टिप्लिकेशन करतो आणि जो काही कॉन्स्टंट येईल, तो तुमचा काय असतो, त्या x1 ची व्हॅल्यू असायची किंवा x2 ची व्हॅल्यू असायची. म्हणजेच काय करणार आहे अप्पर ट्रायंग्युलर मॅट्रिक्समध्ये जो संपूर्ण ट्रायंगल आहे, त्याचा जर वरचा जो तुमचा डायगोनलच्या वरचा भाग जो आहे, तो काय असणार आहे तुमचा कॉन्स्टंट असतो सॉरी तिथं तिथं काही ना काहीतरी तुमच्या व्हॅल्यू असणार आहेत आणि बॉटमचा जो ट्रायंगल आहे तुमचा मॅट्रिक्सचा तो किती असणार आहे 0 0. ओके. अप्पर ट्रायंग्युलर. लोअर ट्रायंग्युलर म्हणजेच काय असणार आहे तर बॉटमचा जो डायगोनलच्या बिटवीन खालचा जो पार्ट आहे म्हणजे सपोज हा डायगोनल कन्सिडर केला, या डायगोनलचा हा जो लोअर पार्ट आहे तो तुमचा काय असणार आहे तर व्हॅल्यूज असणार आहे आणि अप्पर ट्रायंगलला काय असणार आहे तर 0 व्हॅल्यू असणार आहे. तर काय करावं लागणार आहे आपल्याला की आपला जो मॅट्रिक्स आहे त्याचं कन्व्हर्जन अप्पर ट्रायंग्युलर मॅट्रिक्समध्ये कन्व्हर्ट करावं लागेल. वेन यू कन्व्हर्ट युअर अप्पर ट्रायंग्युलर मॅट्रिक्स देन दॅट टाइम काय सांगू शकतो आपण दस द सिस्टीम्स लुक ॲज फॉलोज. तर हा आपल्याला दिला हा अप्पर ट्रायंग्युलर मॅट्रिक्स आहे तो आपण ह्या ठिकाणी घेतलेला आहे. ओके. तो अप्पर ट्रायंग्युलर मॅट्रिक्स इंटू युअर x1 x2 अप टू xn आणि त्याच्यानंतर बी इज इक्वल टू काय सांगतो आपण b1 b2 अप टू bn ही ह्या व्हॅल्यू आहेत, राईट ना. तर आता आपल्याला काय करायचं व्हेन यू आर सॉल्विंग दिस इक्वेशन्स त्यावेळेला आपल्याला काय करावं लागणार आहे दिस सिस्टीम सॉल्व बाय द बॅकवर्ड सबस्टिट्यूशन मेथड दॅट इज फर्स्ट वी हॅव टू फाइंड xn इज इक्वल टू सॉरी x1 इम्प्लाइज काय सांगितलेलं आहे xn इज इक्वल टू bn डिवायडेड बाय an n. ओके. आता ह्या ठिकाणी आपल्याला जर xn ची व्हॅल्यू फाइंड करायची लक्षात घ्या. आता ह्या ठिकाणी आपण काय करतो म्हणजे आपण व्हेन यू आर सॉल्विंग क्वेश्चन्स त्यावेळेला काय करतो की दिस रो अँड मल्टिप्लाय बाय युअर दिस कॉलम, राईट ना. मॅट्रिक्सचं मल्टिप्लिकेशन करतो कसं माहिती आहे ना फर्स्ट रो सेकंड कॉलम वगैरे. ओके. त्याचनुसार मध्ये आपल्याला काय करणार आहे ह्या ठिकाणी आपल्याला जो मल्टिप्लिकेशनला जो कॉलम दिलेला आहे तो सिंगल मॅट्रिक्स आहे. ओके. म्हणजे एकच सिंगल लाईन दिलेली आहे आपल्याला आणि जो आपल्याला मल्टिपल जो घेतलेला आहे त्याच्यामध्ये आपल्याला नंबर ऑफ कंपोनंट्स अवेलेबल आहेत म्हणजे एकतर 3x3चा असेल 4x4चा असेल व्हॉट एव्हर इट मे बी. इथे ह्या ठिकाणी आपल्याला n/nचं दिलेलं आहे. ओके. तर ह्या ठिकाणी ज्यावेळेला आपण मल्टिप्लाय करतो त्यावेळेला आपण फर्स्ट काय करावं लागणार आहे यू हॅव टू फाइंड युअर xn फर्स्ट. व्हाय? बिकॉज ऑल द terms in this row are zero except your last component, right? So that's why you have to find xn first. This will be more easier for you. What will be the formula for xn? Xn is equal to bn divided by ann. Okay. Sorry. So that's why xn is equal to आपल्याला काय मिळते bn divided by ann व्हॅल्यू आपल्याला मिळते. नेक्स्ट वी हॅव टू फाइंड व्हॉट
xn minus 1 is obtained by solving second last equation. If you are multiply this row with your this column, then that time you have to find your xn minus 1. ओके. आणि त्याच्यानंतर नेक्स्ट रो मल्टिप्लाय केल्यानंतर थर्ड तुमची व्हॅल्यू मिळत जाईल. म्हणजेच काय करणार आहे आपल्याला फाइंड करताना बॉटम पासून टॉप पर्यंतचे सर्व एक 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 व्हॅल्यू फाइंड करता येणार आहे. ओके. त्या कशा फाइंड करायचे तर आपण एखादं क्वेश्चन सॉल्व्ह करून बघूया. त्याच्यानुसार आपल्याला कळूनच जाईल. ओके. आता फर्स्ट आपल्याला काय करायला सांगितलंय बघा. कन्सिडर द फॉलोइंग सिस्टीम. एक सिस्टीम आपल्याला दिलेली आहे. त्याच्यामध्ये x1, x2 आणि x3 हे ह्या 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 व्हॅल्यू आहेत आणि इज इक्वल टू आपल्याला 7, 4 आणि 12 दिलेले आहेत. आता ह्या जे इक्वेशन्स दिले आहेत, 3 इक्वेशन्स आपल्याला मिळालेले आहेत. ते 3 इक्वेशन्स आपल्याला मॅट्रिक्सच्या फॉर्मॅटमध्ये जर आपण शो केले तर कसे होणार आहेत? फर्स्ट लक्षात घ्या, तुम्ही सिक्वेन्स चेंज करायचा नाही. x1, x2 आणि x3 सेम ॲज दॅट ऑफ ह्या ठिकाणी सुद्धा आपल्याला इथं 0 असणार आहे मल्टिप्लाय बाय x1 राइट ना. 0 इंटू x1 प्लस 2 इंटू x2 प्लस 4 इंटू x3 इज इक्वल टू 4. आता या ठिकाणी x2 आणि x1 ची व्हॅल्यूज नाहीत म्हणजेच काय असणार तिथं मल्टिपल 0. 0 इंटू x1, 0 इंटू x2 मायनस 10 इंटू x3 इज इक्वल टू 12. सो दॅट्स वाय ह्याचे जे कॉन्स्टंट आहेत ते आपल्याला काय करायचे ह्या ठिकाणी मॅट्रिक्सच्या फॉर्मॅटमध्ये लिहून घ्यायचे. फर्स्ट आपला जो काय होता 1, -3 आणि -2 ह्या तिन्ही व्हॅल्यू आपल्या फर्स्ट रो मध्ये आल्या. इज इक्वल टू हा मल्टिप्लाय बाय सेकंड टर्म कोणती असणार आहे सेकंड मॅट्रिक्स विच इज युअर एक्स. So that's why you have to multiply with your x1. Okay, when you are multiply with x1, constant is what your is equal to constant किती आहे तर 7 आहे. So that's why here 7 will come right for B. ओके. नेक्स्ट काय असणार आहे सेकंड रो साठी 0 to 4 आणि x2 आणि नंतर काय असणार आहे 4. सेम ॲज दॅट ऑफ 0 0 -10 इज इक्वल टू 12 राइट. म्हणजे 0 0 -10 x3 इज इक्वल टू ची व्हॅल्यू किती असणार आहे 10. तर हा जो जे इक्वेशन्स आहेत आपल्याला ते मॅट्रिक्सच्या नोटेशनच्या फॉर्मॅटमध्ये फर्स्ट कन्वर्ट करावे लागणार आहेत. ओके. ह्या ठिकाणी आपण ज्यावेळेला मॅट्रिक्सच्या फॉर्मॅटमध्ये कन्वर्ट करतो ह्या इक्वेशन्सना ह्या पूर्णपणे इक्वेशनला, त्याच्यानंतर पुढची स्टेप काय आहे आपल्याला एकतर अप्पर ट्रायंग्युलर अदरवाईज लोअर ट्रायंग्युलर. पण ह्या ठिकाणी अप्पर ट्रायंग्युलर मेथड घेतलेली आहे. सो दॅट्स वाय लक्षात घ्या ह्या ठिकाणी जो आपला हा डायगोनल आहे डायगोनलच्या बिटवीन जे सर्व टर्म्स आहेत ते काय असणार आहेत 0 असणार आहेत. डायगोनलच्या सर्व टर्म्स हे कॉन्स्टंट असणार आहेत आणि त्याच्या डायगोनलच्या बिलोचे जे पार्ट आहेत ते किती असणार आहेत तर 0 0 असणार आहेत. ओके. आणि ह्याला आपण काय म्हणतो अप्पर ट्रायंग्युलर. ऑलरेडी ह्या क्वेश्चन मध्ये आपल्याला देताना अप्पर ट्रायंग्युलर मॅट्रिक्सच दिलेलं आहे. सो दॅट्स वाय आपल्याला या ठिकाणी कोणतेही ऍडजस्टमेंट किंवा कोणतेही ऍडिशन किंवा सबस्ट्रॅक्शन करण्याची गरज नाही फॉर टेकिंग हिअर 0 and 0 and 0 राइट. सो दॅट्स वाय ऑलरेडी दे आर गिवन अस. सो दॅट्स वाय वी हॅव टू फाइंड ओनली व्हॅल्यूज. ओके. आता ह्या ठिकाणी ज्यावेळेला तुम्ही मल्टिप्लाय कराल त्यावेळेला ओन्ली आपल्याला काय मिळणार आहे युअर -10 इंटू x3 इज इक्वल टू 12. From this formula, what is the formula for xn? Xn is equal to bn upon ann, right? So that's why bn is how much? Bn is 12 and ann is how much? That 10, right? ना -10. So that's why x3 is equal to काय होणार आहे तर 12 divided by 10 which is equal to -6.5. This is value for your x3. If your x3 will be find, then that time you have to put your x3 in your next equation. Next equation is what? 2x2 plus 4x3 is equal to 4. So that's why you have to put your x3 is equal to -6 upon 5. Okay. Then your x2 value is what? X2 is equal to 4 minus 4x3 divided by 2. So that's why 4 minus 4x3 is how much? 6 minus 6 upon 5. So that's why -6 upon 5 divided by 2. Okay, it will be occur here. आणि त्याच्यानंतर आपल्याला काय मिळणार आहे सिंपल त्यांचं मल्टिप्लिकेशन असेल ऍडिशन असेल जे काय ऑपरेशन असतील ते परफॉर्म करा आणि परफॉर्म केल्यानंतर जो कॉन्स्टंट येईल तो काय असणार आहे तुमचा x2 असणार. ह्या ठिकाणी आपल्याला 22/5 हा कॉन्स्टंट मिळालेला आहे. नेक्स्ट आता आपल्याला व्हॅल्यू कोणत्या कोणत्या मिळाल्या x3 इज इक्वल टू -6/5 मिळाला, x2 इज इक्वल टू 22/5 मिळालेले आहे. आता वी हॅव टू फाइंड युअर x1. ओके. देन x1 व्हॅल्यू इज काय काय असणार आहे तर 7 प्लस 3x2 प्लस 2x3.
ओके. त्याच्याचमुळे आपल्याला काय केलं, ह्या ठिकाणी x2 ची व्हॅल्यू आहे त्याची पुट केली. x3 ची व्हॅल्यू आहे तशी आपल्याला जी आपल्याला वरती फाइंड झालेली आहे x3 -6/5 आणि x2 22/5. त्या व्हॅल्यू डायरेक्टली तुम्ही तुमच्या इक्वेशनमध्ये पुट केल्या. त्या व्हॅल्यू पुट केल्यानंतर सिंपल त्यांचं जे काय ऑपरेशन असतील ते ऑपरेशन्स परफॉर्म करून घ्यायचे आणि x1चं आपल्याला कॉन्स्टंटची व्हॅल्यू फाइंड करून घ्यायची. x1 इज इक्वल टू हाऊ मच? 89/5 हॅपन इयर ऑकर इयर. ओके. मग त्याच्यानंतर आपल्याला काय करावं लागणार आहे, की ह्या ठिकाणी x1, x2 आणि x3 च्या ह्या तिन्ही व्हॅल्यूज आपल्याला या ठिकाणी मिळालेल्या आहेत. म्हणजेच काय झालेलं आहे, की आपले हे जे इक्वेशन आहे ते आपल्याला सॉल्व्ह करून मिळालेलं आहे. ओके. दिस इज युअर अप्पर ट्रँग्युलर मेथड. Okay. Next is what? Linear combination of vector. Okay, vector V is said to be a linear combination of vector V1, V2 up to Vn if V can be expressed as V is equal to K1 into V1 plus K2 into V2 up to Kn into Vn. Okay, where Ki is a are a scalars. के काय असणार आहेत? के हे स्केलर्स असणार आहेत. म्हणजेच काही ना काहीतरी तिथे कॉन्स्टंट आपल्याला मिळणार आहे. ओके. एक्झाम्पल दिलेलं आहे. कन्सिडर U1 इज इक्वल टू दिलेला आहे एक आपल्याला 3, 4, 5 आणि 6 दिले आहेत आणि U2 इज इक्वल टू दिलेला आहे 0, 1, 0, -1 दिलेलं आहे. देन 3 इंटू U1 प्लस 2 इंटू U2 इज इक्वल टू हाऊ मच? हा कॉन्स्टंट दिलाय. आता हे आपण कसं परफॉर्म केलंय, की फर्स्ट यू हॅव टू मल्टिप्लाय 3 विथ युअर U1. Okay, so that's why 3 is every multiply by each and every element in your first U1. Okay, and then you have to add your U2 2 U2 means you have to multiply by 2 with your this group, and so that's why after addition of all these terms, then that time your answer will be like 9, 14, 15 and 16. Okay. This is actually Python code for that. काय दिलेलं आहे आपल्याला? एक ॲरे दिलेला आहे. ॲरे आपण जो घेतलाय जो आपण गिवन मध्ये जे घेतलेला आहे तो इथे पुट केलेला आहे. सेकंड आपल्याला बी हा एक घेतलेला आहे. बी इज इक्वल टू एनपी डॉट ॲरे. ओके. ॲरे हा सेकंड आपल्याला जो घेतलेला आहे 0, 1, 0, -1 तो घेतलेला आहे. आणि त्याच्यानंतर आपल्याला फर्स्ट वी हॅव टू मल्टिप्लाय बाय 3 विथ युअर ए मीन्स यू हॅव टू मल्टिप्लाय बाय 3 U1. U1 ची व्हॅल्यू कोणती आहे आपण घेतलेली या ठिकाणी ॲरेमध्ये? तर ए इज इक्वल टू आपण काय घेतलेलं आहे? U1 घेतलेलं आहे. सो दॅट्स वाय फर्स्ट वी हॅव टू मल्टिप्लाय विथ 3 with your A, and then you have to multiply by 2 with your U2 means your B. Okay, and then simultaneously you have to add both of them, so that's why Z is equal to X plus Y. Okay, Z array आणि आन्सर आपल्याला आउटपुट काय मिळणार आहे? array is equal to 9, 14, 15 आणि 16 हा आपल्याला आन्सर मिळणार आहे. ओके. So this is कोड. आणि नंतर आपल्याला पुढचा पार्ट दिलेला आहे स्पॅन. ओके, व्हॉट इज मीन बाय स्पॅन आपण ह्या ठिकाणी बघूया. The set of all linear combinations of vector v1, v2 up to vn is called as a span of vectors. That is, span is equal to v1, v2 up to vn. आणि काय दिलं is equal to summation of I is equal to 1 to n ki vi. Okay, where your n is belongs to your natural numbers and ki is equal to f. त्याच्यानंतर काय दिलेलं आहे की generators of vector space दिलेले आहेत. Okay, consider the vector space V and B, V1, V2 up to Vn. Vi is belongs to your V. Then B is said to be a generator set of V. If every vector V in the vector space V belongs to the span V1, V2 up to Vn, that is span V1, V2 up to Vn is equal to V. Then we can say that the set of B is a generator set of V or basis of the V. It is not unique set, but if there are two sets B1, B2, B1 and B1 and B2, which are generators of V, then they have to same number of elements. ओके. काय आपल्याला सांगितलेलं आहे की इट इज नॉट युनिक. ज्यावेळेला ते युनिक नसतील तर देन दॅट टाइम युअर सेट B1 and B2 आर द जनरेटर्स ऑफ V. Then they have to same number of elements in their system, right ना? मग आपल्याला पुढे एक्झाम्पल काय दिलेलं आहे? युअर आर स्क्वेअर दिलेला आहे आणि बी इज इक्वल टू काय दिलेलं आहे? तर 1, 0 अँड 0, 1. दिस इज अ सेट ऑफ स्टँडर्ड जनरेटर्स. आणि आर एन काय दिलेलं आहे सेकंड आपल्याला?
b is equal to 100 up to, sorry, 10 up to 0, 0100 up to 0 हा आपल्याला दिलेला आहे. ओके, स्टँडर्ड जनरेटर आपल्याला जो असेल तो. दीज आर एन वेक्टर्स आर स्टँडर्ड जनरेटर. ओके, त्याच्यानंतर पुढे आपल्याला काय दिलेलं आहे बघा, सेकंड एक्झाम्पल दिलेलं आहे. कन्सिडर 4 3 इज इक्वल टू 4 इन ब्रॅकेट 1 0 प्लस 3 in bracket 0 1. Similarly, for R3B is equal to 100 010 and 001 is the set of standard generators. Consider -2 -7 40 47 is equal to minus in bracket 100 plus -7 in bracket 010 and last one 47 in bracket 001. Okay, we made the remark that B is not unique set. Consider B 2301 is the set is also set of generators vectors for r square, then the um, 4 3 is equal to 2 into 2 comma 3 plus in bracket minus 3 in bracket 0 1. The above set is non-standard generators of r square. Okay, then next point is geometry of set of vectors. Okay, consider the rational numbers, sorry, real numbers, then the v is not non-zero but vector in the r span is v is equal to a sorry, alpha v, where alpha is belongs to your r. Meaning of this that the every vector in R can be expressed as some multiple of vector V. The above set forms the line from the origin to point V. A line is a dimensional object. Okay. आणि त्याच्यानंतर पुढे दिलेलं आहे, कन्सिडर आर स्क्वेअर span v1 is equal to 1 0, v2 is equal to 0 1. Mean of the span is every vector can be expressed some linear more over v1 v2 are generators. Thus geometrically span v1 v2 are the set of is equal to r square. Okay. आता what is the span of 1 2 and 3 4? To check v1 is equal to 1 2 and v2 is equal to 3 4 are the generators or not, हा आपल्याला क्वेश्चन विचारलाय. ओके, सो दॅट्स वाय अल्फा v1 प्लस बीटा v2 इज इक्वल टू 0. ओके, अल्फा इन ब्रॅकेट v1 ची व्हॅल्यू किती मिळाली आपल्याला 1 2. सो दॅट्स वाय हिअर पुट हिअर 1 2 अँड नंतर पुढे b ची व्हॅल्यू किती आहे बीटाची, बीटा इंटू v2. v2 is 3 4. So that's why we have to put here 3 4 which is equal to 0. So that's why set काय मिळाला 0 0. ओके, आता ह्या ठिकाणी आपल्याला ह्या दोन्ही टर्म्स मिळाल्या. त्याच्यानंतर पुढची टर्म काय असणार आहे, मतलब मल्टिप्लिकेशन पण दिले आणि ऍडिशन पण दिलेली आहे. फर्स्ट यू हॅव मल्टिप्लाय युअर स्केलर्स विथ युअर ऑल द टर्म्स ब्रॅकेट टर्म ब्रॅकेटेड टर्म. मग त्यावेळेला काय होणार आहे, अल्फा कॉमा 2 अल्फा आणि इथं काय असणार आहे 3 बीटा कॉमा 4 बीटा. First you have to add your x coordinate alpha plus 3 beta. Okay, so that's why alpha plus 3 beta, this is your first coordinate, and second one is 2 alpha plus 4 beta. So that's why second coordinate is 2 alpha plus 4 beta is equal to 0 0. Okay, alpha plus 3 beta is equal to how much, तर 0. Okay, आणि सेकंड वन काय सांगितलं, अल्फा प्लस 4 बीटा इज इक्वल टू किती मिळालंय, 0 मिळालेलं आहे. On solving get we will get 0 beta is equal to 0 and alpha is equal to also 0. म्हणजेच काय मिळालं आपल्याला, हे दोन्ही जे इक्वेशन्स आहेत, दिस वन फर्स्ट युअर दिस वन आणि सेकंड वन युअर सेकंड वन, अल्फा प्लस 2 4 बीटा इज इक्वल टू 0 इज इक्वल टू 0 आपल्याला मिळालेलं आहे. मग हे जे आपल्याला मिळालेलं आहे त्याच्यानुसार आपण जर सॉल्व्ह केलंय, सॉल्व्ह केल्यानंतर आपल्याला काय मिळतंय, बीटा इज इक्वल टू पण आपल्याला 0 मिळतंय आणि अल्फा इज इक्वल टू काय मिळतंय, तर 0 मिळतंय. ओके, नाव एक्स कॉमा वाय इज इक्वल टू अल्फा इंटू 1 कॉमा 2 प्लस बीटा इंटू 3 कॉमा 4. युअर एक्स वाय इज इक्वल टू, आता व्हेन युअर ह्या ठिकाणी मल्टिप्लिकेशन मध्ये दिलेलं आहे तर पहिल्यांदा सॉल्व्ह करून घ्या. काय येणार इथं आपल्याला, अल्फा प्लस 2 बीटा आणि सॉरी अल्फा प्लस 2 अल्फा प्लस 3 बीटा
प्लस 4 बीटा. ओके. आता ह्या ज्या टर्म्स आपल्याला फाइंड करून झाल्या, त्याच्यानंतर पुढची टर्म काय असणार आहे? एक्स इज इक्वल टू जो कॉन्स्टंट आहे तो फाइंड करायचे. ओके. आणि हे दोन्ही पण आपण एक्स इज इक्वल टू आपल्याला किती मिळालं? अल्फा प्लस 3 बीटा. नंतर वाय इज इक्वल टू काय मिळालं? 2 बीटा प्लस 4 सॉरी 2 अल्फा प्लस 4 बीटा. ओके. मग ह्या दोन्ही टर्म्स मिळाल्यानंतर वी आर मल्टिप्लाइंग 2 विथ युअर एक्स. सो दॅट्स वाय 2 इंटू अल्फा प्लस 6 इंटू बीटा. आणि त्याच्यानंतर यू हॅव टू सबस्ट्रॅक्ट 2x मायनस 4 डिवायडेड बाय 2 विच इज इक्वल टू आपल्याला किती मिळतोय? बीटा मिळतोय. बीटाची व्हॅल्यू आपल्याला ही मिळते. आणि मग नंतर आपण काय करू शकतो? तर बीटाची व्हॅल्यू जी आहे ती आपल्या एखाद्या इक्वेशनमध्ये पुट करा आणि देन यू हॅव टू फाइंड युअर अल्फा व्हॅल्यू ऑल्सो. ओके. त्यावेळेला आपल्याला जर ती व्हॅल्यू पुट केली, ती व्हॅल्यू पुट करून झाल्यानंतर आपल्याला अल्फा आणि बीटाच्या व्हॅल्यू मिळून जातात. सो अल्फा आपल्याला या ठिकाणी किती मिळाला? -4x मायनस 3y इज इक्वल टू 2. ही आपल्याला अल्फाची व्हॅल्यू मिळालेली आहे. ओके. दस एनी वेक्टर v, y इज बिलॉंग्स टू युअर आय स्क्वेअर एक्स वाय इज इक्वल टू किती मिळणार आहे? अल्फा इंटू V1 प्लस बीटा इंटू V2. हे स्पॅन ऑफ 1 0 सॉरी स्पॅन ऑफ 1 2 आणि 3 4 इज इक्वल टू किती मिळणार आहे आपल्याला? तर रिअल नंबर्स मिळाले. दिस इज युअर ऍक्च्युअली अ स्पॅन ऑफ युअर 1 2 अँड 3 4. ओके. स्पॅन वरती एक 5 मार्काचा क्वेश्चन तुम्हाला एक्झाममध्ये पडतो. एक्झामला असतोच मोस्टली 10 मार्क सॉरी 5 मार्कासाठी एक क्वेश्चन स्पॅनवरती. ओके. त्याच्यानंतर पुढे पॉईंट दिला आहे, वेक्टर स्पेसेस दिलेले आहेत, सबस्पेस दिलेले आहेत. ओके. लेट बी द वेक्टर स्पेस ओव्हर एफ अँड डब्ल्यू is be a subset of V, then we say that W is a subset of vector space V. Okay. If काय कंडिशन दिली आहे? 0 is belongs to your W. आणि सेकंड सांगितलेलं आहे इफ डब्ल्यू आणि W1 and W2 are belongs to your W, then W1 plus W2 is belongs to your W. For alpha is belongs to your F and W is belongs to your W, then the alpha W is belongs to W. We define affine hull दिलेले आहे. Then the set of affine combinations of collections of vector is called as a affine hull of the of that collection. Okay. Affine space दिलेला आहे. It is a set of combined by translating every vector V is belongs to V by alpha is that is alpha A is equal to काय दिलेलं आहे? In curly braces alpha plus V, uh, which is alpha is belongs to sorry V is belongs to your V. ओके. पॉइंट्स टू रिमेंबर मध्ये काय सांगितले? स्पॅन ऑफ 0 वेक्टर्स फ्रॉम पॉइंट a 0 dimensions object which is origin, span of non-zero vectors from a line through the origin, dimensions of object or points the origin, the span of the two vectors forms the plane through the origin and the two-dimensional object or line passing through the origin or a point the origin. Okay. दिस इज ऑल अबाउट युअर स्पॅन वेक्टर्स. ओके. स्पॅन. त्याच्यानंतर पुढचा पॉईंट आहे आपल्याला होमोजिनियस लिनियर सिस्टीम सांगितलेले. ओके. तर होमोजिनियस लिनियर सिस्टीम्स वरती आपल्याला परत आपल्याला ह्या टाइपचे लिनियर इक्वेशन्स आपल्याला सॉल्व्ह करावे लागतात. ते कसे करायचे ते आपण बघूया. स्टार्ट करून देऊया हा पॉईंट. ओके. वी ऑलरेडी सॉ द लिनियर सिस्टीम इन अ मॅट्रिक्स नोटेशन लुक्स लाईक Ax इज इक्वल टू बी. मगाशी आपण जे बघितलं होतं तेच. वेअर A इज अ कोएफिशियंट ऑफ मॅट्रिक्स, X is a column matrix. X is a column matrix of unknown and B is a constant matrix. In homogeneous system of equation B is equal to 0 matrix, to any homogeneous solution system 0 is trivial solution. Thus all the solutions pass through origin. Generally, set lines, planes are solutions to the homogeneous system.
एक्झाम्पल दिलेलं आहे 2x मायनस 3y इज इक्वल टू 0 एक दिलेलं आहे आपल्याला. ओके. आता आणि हे जे इक्वेशन आहे ते आपल्याला कशाचं इक्वेशन मिळतं, तर स्ट्रेट लाईनचं, राईट ना. स्ट्रेट लाईनचं इक्वेशन कशा फॉर्मॅटमध्ये असतं, एक्स प्लस बी एक्स प्लस वाय इज इक्वल टू सी आपण म्हणूया कॉन्स्टंट. ओके. किंवा हे आपलं काय आहे ते इन जनरल इक्वेशन आपल्याला स्ट्रेट लाईनचं मिळतं, राईट ना. स्ट्रेट लाईन इज अ सोल्युशन, म्हणजे काय दिलेलं ह्या ठिकाणी इक्वेशन त्यांना 2x मायनस 3y इज इक्वल टू 0 दिलेलं आहे. इट इज अ स्ट्रेट लाईन इक्वेशन सोल्युशन सेट ऑफ द होमोजिनियस लिनियर इक्वेशन. ओके. वी विल फाइंड हाऊ टू सॉल्व इट. ओके. आता पुढे काय दिलंय बघा, अंडरस्टँडिंग दीज सोल्युशन्स, नोट ax is equal to b is a general linear system of equation where a is equal to आपल्याला एक मॅट्रिक्स दिलेला आहे. x is equal to काय दिलेला आहे, x1 x2 up to xn हा एक मॅट्रिक्स दिलाय. आणि b is equal to काय दिलेला आहे, b1 b2 up to bn. Note, no, sorry, now if m is equal to n, the number of equations same as the number of unknown, then a will be a square matrix. Okay. If det of A is not equal to 0, then the system has unique solution. आता खाली एक एक्झाम्पल आपल्याला सॉल्व्ह करून दिलं, म्हणजे त्याच्यानुसार आपल्याला कळेल की कसं आपण ऍक्च्युली सॉल्व्ह करतो. ओके. एक्झाम्पल मध्ये काय दिलेलं आहे, 2x प्लस 3y प्लस 5z दिला इज इक्वल टू 0. सेकंड इक्वेशन दिलेलं आपल्याला 3x प्लस 6y प्लस 2z इज इक्वल टू 11. आणि थर्ड वन दिलेलं आहे x प्लस y प्लस 4z इज इक्वल टू 6. हे तीन इक्वेशन्स दिले आणि आपल्याला काय सांगितलेलं आहे की इफ नंबर ऑफ व्हेरिएबल्स आर मोर दॅन द नंबर ऑफ इक्वेशन्स देन देअर विल बी द इन्फिनिटी मेनी सोल्युशन्स. हे आपल्याला नोट दिलेली आहे. आपल्याला काय फाइंड करायचंय, तर तुमचं हे इक्वेशन आपल्याला सॉल्व्ह करायचं, म्हणजेच काय करावं लागणार आहे, x1 x2 आणि x3 च्या व्हॅल्यू आपल्याला या ठिकाणी फाइंड करावं लागणार आहेत. ओके. खाली सुद्धा आपल्याला काय दिलंय, खाली एक एक्झाम्पल दिलंय, 2x प्लस 35y मायनस 39z इज इक्वल टू मायनस 12. 6y प्लस 6x प्लस 6y मायनस 7z इज इक्वल टू 8. आणि थर्ड वन दिलेलं आहे 12x मायनस 15y प्लस 16z इज इक्वल टू 28. ओके. जॉमेट्रिकली 3 प्लेन्स इंटरसेक्ट्स इन अ लाईन. ओके. म्हणजे हे आपल्याला काय दिले, हे एक्झाम्पल्स आपल्याला दिलेले आहेत तुमच्या ह्याचे. ओके. हे पॉइंट्स कळालेत का? येस, कळालंय का? अब्दुल्ला, अफरा, Yes, भूषण, ma'am. फैजान, ऋतुजा, सौरभ, सिद्धेश, सुफियान, प्रसाद, पटापट रिप्लाय दे. मला चॅट बॉक्स मध्ये नकोय, मला इथे पटापट रिप्लाय हवाय. Yes, हाँ ma'am. मैम। Yes, ma'am. ओके. हाँ हाँ येस मैम। मॅम, येस मॅम. कुणाला काही प्रॉब्लेम आहे? समजलंय. नो नो. हम्म ओके, चालेल. हे लेक्चर मग इथे एंड करूया आपण. हम्म